नातून मी दवाखान्यात जाताना ह्या पाण्यात पडलो होतो. कुणी सकट माणूस नव्हतं, बळच आम्ही पोहून बाजूला निघलो. आम्ही तेव्हा टायरवर बसवायचो. 20 साल से ये तकलीफ है. For the villagers of Sautada in the Indian state of Maharashtra, food and medicine are luxuries. Not because only a few can afford it, but rather because of its poor accessibility. This waterfall, located about 1.5 kilometers from the village, divides it into two, separating many of its residents from the main part of Sautada, which has shops, hospitals, and other facilities. सगळं आम्हाला इकडून न्यावं लागतंय. काही सकट आम्हाला पडेल सोय नाही आमची. लहान मुलं शाळातले जाणारे ह्याच्या वचयत त्यांची पाऊस आला तर इकडं पाण्याच्या आड्यालाच बाहेर बसतेत, भिजत येत. आमची गैरसोयी सगळीच, आम्हाला कसलीच सोय नाही. With no bridges over the river, villagers here are forced to undertake a daunting journey on makeshift rafts every day to get to the other side. But not everyone makes it safely. नातून मी दवाखान्यात जाताना ह्या पाण्यात पडलो होतो. कुणी सकट माणूस नव्हतं, बळच आम्ही पोहून बाजूला निघलो. लहान बाळ होतं 2-3 वर्षाचं मास. आणि परत अजून आमच्या त्या पुतण्याची सुन बी वारली. इथं आड्याला आणूस तर मधीच वारली पाण्यातच. आम्ही आता आज आलोय ते आमच्या भावाच्या 10व्यासाठी आलोय. कारण आमच्या जर भावाला उपचार मिळाला असता तर आज तो गेला नसता. म्हणजे आज आमची बास असून पण अशीच गेली. आमच्या एका भाऊजाईचा पाय काढाय, तिला पण असं म्हणजे दवाखान्यात नेता नाही आलं. दुसऱ्याच्या गाडीवर जाऊन तिला निहून हे केलं. Death by falling into the river is a common occurrence in this village, and despite many of these cases grabbing headlines in the local media, nothing has been done about it. Dr. Ganesh Dhavle has been leading their initiative for the past 2 years called Jal Samadhi movement along with the hapless villagers. Besides practicing medicine, he is also a social worker and has taken up Sautada village's cause for building a bridge over the river and even helped acquire these rafts from private donors. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सौताडा ग्रामपंचायत अंतर्गत ही शिंदे वस्ती आहे आणि 500 लोकसंख्येचं गाव आहे. गेल्या 20 वर्षापूर्वी या लोकांनी 5 वर्ष टायरवर प्रवास केलेला आहे. त्यानंतर त्यांनी पुण्यावरनं थर्माकोलवर प्रवास केलेला आहे आणि त्याचवेळी बऱ्याच घटना घडल्या आहेत पाण्यात बुडून. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या 2 वर्षापासून आम्ही विभागीय आयुक्त असतील, त्यानंतर SDM पाटोदा असतील, रास्ता रोको आंदोलन असतील. गेल्या वर्षी 15 ऑगस्ट 2021ला आम्ही या ठिकाणी जलसमाधी आंदोलन केलं होतं. तेव्हा आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की प्रशासन काहीतरी हालचाल करेल, परंतु इतके आंदोलन केल्यानंतर सुद्धा प्रशासन कुठल्याही प्रकारे याची दखल देत नाही. या ठिकाणच्या ग्रामस्थांनी जे सांगितलं की वेळेवर औषधोपचार न केल्यामुळं दुर्दैवी अपघाताच्या घटना घडल्या आहेत. To facilitate their crossing, villagers have tied a rope across an iron rod and the rope passes through the rafts which is then manually pulled to get them securely on the other side. Getting on and off these wobbly rafts is itself a challenge given the risk of slipping over, and people have to carefully balance their body. असं किती दिवस चालणार आहे? आम्ही पाहुणे रावळे येतो, आम्हाला भीती वाटते, आम्हाला हे माहिती नाही आहे. आम्ही आल्यावर आम्हाला पाण्यात जाऊ वाटत नाही. असं किती दिवस सरकार अंत पाहणार आहे आमच्या लहान लहान लेकरांचा? The absence of a bridge made it difficult for COVID vaccines to reach their side of the village. It has also forced many of their children to discontinue their education due to the lack of safe transportation. कोरोनाच्या कालावधीमध्ये यांना लसीसुद्धा मिळालेल्या नाही आहेत, कारण कुठलाही आरोग्यसेवक वगैरे या ठिकाणी इकडे पोहोचलेला नाही आहे. इथं फक्त 4थीपर्यंत शाळा आहे. 5वीच्या पुढे जर शाळेत जायचं म्हणलं तर याच्यामुळं बऱ्याच मुलींचं शिक्षण या ठिकाणी आईवडिलांनी भीतीपेटू सोडलेलं आहे. 5वीच्या पुढचे जे मुलं आहेत त्यांना गावात जावं लागतं. मग येण्या जाण्यासाठी मुलांना 5वीच्या पहिली 4थी समजा इथं राहू शकतात. ते 5वीपासून त्यांना गावात जावं लागतं. त्याच्यामुळे त्या होडीतूनच जावं लागतं त्यांना. पाऊस वगैरे जर आला दररोज पण ज्यावेळेस वेळ आला तर होडी एक भेटत नाही. पाऊस आला तर पलीकडे जाताच येत नाही त्यांना.
हे एक प्रश्न आहे. आणि दुसरं आमचं पण जर समजा शालेय पोषणार्थ तांदूळ आहे तो सुद्धा आणायला आम्हाला त्या होडीतूनच आणावं लागतं. ते थर्मोकॉल जे आहेत समजा त्याच्यातूनच आणावं लागतं. आणि बाकी पण समजा पुस्तकं वगैरे सगळं जर काय काय आणायचं म्हटलं सगळं त्या याच्यावरूनच आणावं लागतं थर्मोकॉलवरून. तर घरी त्यांच्या आईवडील जर असले कोणी त्यांच्याबरोबर जातात. मग त्यासाठी मग आईवडिलांना थांबावंच लागतं त्यांना जाऊन येऊन दोन्हीसाठी, शाळा यायच्या टायमाला पण संपायच्या टायमाला पण. Having endured the struggle for 20 years now, these villagers have become attuned to mishaps, but their fight for a bridge continues. तर 15 वर्षापूर्वी माझी सुद्धा मंडळी न दवाखान्यात नेण्यामुळं गेल्यानंतर आता 10 दिवस झाले. लक्ष्मण परशुराम शिंदे ही माझी मोठी चुलते, हे सुद्धा उपचारामुळं तिथं फक्त पलीकडं दुखण्यात आणलं. पण आम्ही सकाळच्या पारी दुधं घेऊन गावात गेलतो. गावात गेल्यानंतर त्यांना आणायला कोणीच नाही, बाया माणसं सगळे एकटे. तर बाया माणसाने आणायचं कसं, फोन बिन करूच तर आम्ही इतर येऊच तर ती गेली. यांनी कारण नाही का आतापर्यंत केलं हे सहन झालं, पण आता कसं वयाच्या मानाने भाऊ आमचे झालेले थकले बंगलेत. आता त्यांना बी जाणं येणं, आमच्या भाऊजाया रातच्या येतेच जातात, आमचे पाहुणे रावळे येतेच जातात. कसं यायचं त्यांनी. राजकारण म्हणजे कसं झालं, हे बावलीचा खेळ झालाय. गावातला कोणी सरपंच दखल घेत नाही, कुणी दखल घेत नाही. Now, Dr. Dhawle and the villagers have planned another protest in the coming weeks in a fresh appeal to their local authorities for help. त्यांना वाटलं आता ही वारंवार गेल्या 20 वर्षापासून हे संघर्ष करतायत. या लोकांचा प्रश्न असा आहे की 75 वर्ष झालेले आहेत देशाला स्वातंत्र्य होऊन, आणि अमृत महोत्सव वर साजरा करत असताना ही लोकांचा प्रश्न असा आहे की आम्ही भारतामध्ये आहोत का नाही आहोत. आम्हाला कमीत कमी किमान आरोग्य, शिक्षण यासाठी आणि रस्ता या मूलभूत सुविधा मिळणार कधी. त्यामुळं येत्या 12 सप्टेंबर रोजी पुन्हा एकदा संपूर्ण गावासह आम्ही या ठिकाणी या साठवण तलावामध्ये जलसमाधी आंदोलन करणार आहोत.